हेल्थ कॉन्शियस असणं म्हणजे बेचव खायला लागणं असं कशाला असायला हवं. मस्त चमचमीत छोले विदाऊट बटर हां, आणि गरम गरम फुलके आणि कोशिंबीर. तेच ते सो कॉल्ड सलाड, पण नुसतीच घासपूस नाही हां. छोले रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. ते स्वच्छ धुवून त्यामध्ये बेसिक खडे मसाले घातले आणि 6-7 शिट्ट्या काढून घेतल्या. अर्धी पोळी होईल एवढं तेल घातलं. त्यामध्ये जिरं, दालचिनी आणि कांदा घालून छान परतून घेतलं. कांदा थोडा मऊ झाल्यावर त्याच्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आणि ती पण परतून घेतली. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे 2 टोमॅटो घेऊन त्याची पेस्ट करून घेऊन ती घातली आणि हे परत छान ढवळून घेतलं. टोमॅटोची पेस्ट जरा शिजू दिली आणि त्यामध्ये मीठ, हळद, हिंग, धण्याची पावडर, मिरची पूड, छोटासा गुळाचा खडा आणि छोले मसाला घालून हे परत परतून घेतलं. उकडून घेतलेले छोले पाण्यासकटच याच्यामध्ये मिक्स केले. आत्ता ते पातळ वाटत असलं तरी ते थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होतं, म्हणून त्या पाण्यासकट छोले घालायचे. याच्यात 2 चमचे होईल इतकं कांदा खोबऱ्याचं वाटप घातलं आणि मूठभर कोथिंबीर घातली. त्याचं पीठ अर्धा तास आधी मळून ठेवलं होतं, ते आता छान तिंबलं आहे. चला त्याचे फुलके करूया. जर रेसिपी तुम्ही नीट बघितली असेल छोल्यांची, तर त्यामध्ये मी जास्त तेल वापरलेलं नाही आहे आणि वरून बटर पण घातलं नाही आहे. असं असूनसुद्धा हे छोले खूप चमचमीत लागतात. याच्याबरोबर आपण गरम गरम फुलके करतो आहे, ना घडीची चपाती ना भटुरे. असं केलं तर कॅलरी डेफिसिट पण होईल. असा छान गरम गरम टम्म फुललेला फुलका आणि ऑफकोर्स त्याच्यावर गाईचं साजूक तूप. किती मस्त ना. याच्याबरोबर मी एक कोशिंबीर करते आहे. तेच ते सलाड, पण आपल्या गावठी पद्धतीने. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, किसलेलं गाजर, शेंगदाणे आणि ओलं खोबरं. ही अशा प्रकारची केलेली कोशिंबीर खायला अजिबात बोर होत नाही, बेचव लागत नाही. चवीप्रमाणे मीठ आणि याची टेस्ट एन्हान्स व्हावी म्हणून चिमूटभर साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस. याला आता एक छान फोडणी देऊया. अर्थातच गाईच्या साजूक तुपाची. 1 चमचाभर छोटा तूप घेतलं, त्याच्यात जिरं घातलं, कढीपत्ता घातला, हिंग घातला आणि पांढरे तीळ घातले. असे घालून बघा, मस्त लागतात. अशा प्रकारच्या चमचमीत, चविष्ट आणि हेल्दी रेसिपीज तुम्हालाही बघायला आवडतील का? त्यासाठी माझं पेज फॉलो करा, रेसिपीज लाईक आणि शेअर करा. हेल्दी खा, हॅपी रहा. थँक्यू.